पत्रकार, त्यासाठी पहा आपल्याला या ठिकाणी एक नमुना दिलेला आहे. पहा माहिती पत्रकासाठी आवश्यक मुद्द्याचा नमुना असं म्हटलेलं आहे. पहा म्हणजे एक माहिती पत्र कसं तयार करता येईल किंवा कशा पद्धतीने असावं, कोणत्या गोष्टींचा त्याच्यामध्ये समाविष्ट केल्या पाहिजेत हे आपण त्या ठिकाणी एका नमुन्याच्या माध्यमातून बघणार आहोत. समजा एका कनिष्ठ महाविद्यालयात नवीन शैक्षणिक वर्षापासून विज्ञान शाखा नव्याने सुरू करायची आहे. ही बाब जास्तीत जास्त प्रवेश उत्सुक विद्यार्थ्यांपर्यंत आणि पालकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवायची आहे. कारण तसे झाले तरच विद्यार्थी प्रवेश घेण्यासाठी त्या कनिष्ठ महाविद्यालयाशी संपर्क साधतील. तर मग कशी पोहोचवता येईल ही बाब त्यांच्यापर्यंत? बघा आता एखादं ज्युनियर कॉलेज सुरू झालं असेल 11वी 12वीला, त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचे ऍडमिशन करायचे असतील, आता अशा वेळी याचं जे माहिती पत्रक तयार केलं जाईल त्याच्या प्रती आहेत त्या आजूबाजूच्या प्रदेशामध्ये वाटल्या जातील आणि मग ऍडमिशन घेणारे जे प्रवेश उत्सुक मुलं आहेत त्यांच्यापर्यंत ते पोहोचवायचं असेल किंवा तुम्ही ते ऍडमिशन घ्या हे त्यांना अगदी प्रभावीपणे सांगायचं असेल तर त्या विद्यालयाची किंवा महाविद्यालयाची कोणकोणती गुणवैशिष्ट्ये आहेत ही आपल्याला अगदी चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी या माहिती पत्रकाच्या माध्यमातून कशी सांगता येतील आणि ते अगदी सुटसुटीत देखील कसे असतील हे आपल्याला त्या ठिकाणी पाहावं लागेल. पहा तर त्याचा एक नमुना बघूया आपण. त्याच्यामध्ये कोणकोणते मुद्दे असले पाहिजेत बघा. तर पहिला मुद्दा आहे तो म्हणजे ते कनिष्ठ महाविद्यालय ज्या शिक्षण संस्थेमार्फत चालवले जाते त्या शिक्षण संस्थेचे बोधचिन्ह किंवा बोधवाक्य संस्थेच्या महत्वाच्या पदाधिकाऱ्यांची नावे. आता एखादं शैक्षणिक संस्था असते कुठलीही असू देत त्याला एक बोधचिन्ह असतं. जसं मी तुम्हाला काल सांगितलं शिक्षण संस्था त्याचं बोधचिन्ह काय आहे तर वडाचं झाड. असं पारंब्या असलेलं वडाचं झाड त्या ठिकाणी आपल्याला त्यांच्या बोधचिन्हावर किंवा त्यांचं ते बोधचिन्ह दिसतं. साहजिकच बोधचिन्ह सुद्धा इतकं आकर्षक असतं किंवा त्याच्यामध्ये सुद्धा अर्थ भरलेला असतो. आता त्या ठिकाणी ते असलेलं बोधचिन्ह काय सांगतं की वडाच्या झाडासारख्या त्याच्या पारंब्या जशा विस्तारलेल्या आहेत किंवा फांद्या जशा विस्तारलेल्या आहेत तसंच आमची शिक्षण संस्था आहे ती विस्तारच चाललेली आहे किंवा त्या संस्थेचा विस्तार त्याचं ज्ञान आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य हे त्या बोधचिन्हातून सुद्धा लोकांना समजतं. म्हणजे असं आकर्षक बोधचिन्ह सुद्धा तिथे तयार करावं लागतं. का त्यानंतर बोधवाक्य असतं एखादं. प्रत्येकाची बोधवाक्य त्या ठिकाणी वेगळी असतात. जसं आपल्या कॉलेजचं बोधवाक्य काय आहे जीवन हीच कला, हे आपलं बोधवाक्य आहे. पहा म्हणजे जीवन हीच कला आहे अशा प्रकारे वेगवेगळ्या संस्थांची त्या ठिकाणी आपल्याला बोधचिन्ह बोधवाक्य पाहायला मिळतात. त्यानंतर संस्थेच्या महत्वाच्या पदाधिकाऱ्यांची नावे तिथे असणं गरजेचं आहे. संस्थेचे अध्यक्ष कोण आहेत, त्यानंतर कार्याध्यक्ष कोण आहेत, सचिव कोण आहेत, हे सगळे पदाधिकारी आहेत. म्हणजे ती संस्था जे चालवणारे संचालक मंडळ जे आहे त्याच्यामधील पदाधिकाऱ्यांची नावं सुद्धा तिथे देणं गरजेचं असतं. साहजिकच त्यामुळे ती संस्था किती चांगली आहे किंवा वाईट आहे हे सुद्धा बऱ्याच वेळा ठरत असतं. एखादा गुंड आहे आणि त्याने एखादी संस्था काढलेली असेल तर त्याचं नाव असल्यानंतरच आपल्या लक्षात येईल अशा गुंडाच्या संस्थेमध्ये आपण कशाला त्या ठिकाणी ऍडमिशन घेणार आहोत. असं साहजिकच आहे. पहा म्हणजे कदाचित ह्याच्यावरून सुद्धा आपल्याला त्या संस्थेचं चांगले वाईटपणा हा समजत असतो म्हणून सुद्धा हे महत्वाचं आहे. पहा त्यानंतर दुसरं काय त्याच्यामध्ये आपल्याला नमूद करावं लागतं तर त्या संस्थेचं नाव. संस्थेचं नाव काय आहे, पत्ता काय आहे, ही संस्था कधी स्थापन झालेली आहे, तिथे असलेला दूरध्वनी क्रमांक असेल किंवा अगदी दूरध्वनी नसेल, बऱ्याच ठिकाणी लँडलाईन असतातच दूरध्वनी क्रमांक, तो नसेल तर मोबाईल क्रमांक असतो अगदी, किंवा मुख्याध्यापकांचा मोबाईल क्रमांक त्या ठिकाणी वापरला जातो. त्याचबरोबर ऑफिसचे ईमेल आयडी असतात त्या ठिकाणी, शाळेचा पासवर्ड असतो सॉरी ईमेल असतो, त्यानंतर मुख्याध्यापकांचा ईमेल असतो, अशा प्रकारे तो आपण त्या ठिकाणी वापरत असतो. त्याचबरोबर काही ठिकाणी शाळेची वेबसाईट सुद्धा असते. म्हणजे मोठमोठ्या ज्या संस्था आहेत, मोठमोठी कॉलेजेस आहेत, तिथे आपल्याला त्या सगळ्या घटना किंवा हे सगळे घटक आपल्याला पाहायला मिळतात. जसं वेबसाईट असेल, मेल आय डी त्यांच्या असतात, आपल्याकडे UDIS वगैरे असतो पहा शाळा महाविद्यालयांचा तशा प्रकारे. त्यानंतर तिसरं आहे त्या कनिष्ठ महाविद्यालयाचे नाव. आता नाव काय द्यायचं हे सुद्धा महत्वाचं आहे. त्या नावावरती नावात तर बरंचसं काय आहे असं आपण म्हणतो पहा, आणि नावामुळे सुद्धा लोक आकर्षित होत असतात म्हणून नाव सुद्धा योग्य प्रकारे दिलं पाहिजे किंवा असलं पाहिजे. त्याचा पत्ता स्थापना वर्ष सॉरी ते झालेलं आहे. त्यानंतर चौथा क्रमांक आहे संस्था व कनिष्ठ महाविद्यालयास असलेली शासकीय मान्यता. आता ह्या संस्थेला शासकीय मान्यता आहे का, ते मान्यता प्राप्त आहे का, केव्हा ती मान्यता मिळालेली आहे हे त्या ठिकाणी नमूद करणं गरजेचं आहे. त्यानंतर मंजुरी विषयक संक्षिप्त माहिती.
तीही तिथे देणं गरजेचं असतं. त्यानंतर पुढचा घटक आहे कनिष्ठ महाविद्यालयाशी संबंधित प्राथमिक माहिती. म्हणजे आता बेसिक जी माहिती आहे त्या कनिष्ठ महाविद्यालयाची ती कोणती, त्यामध्ये ती शासकीय आहे, खाजगी आहे, अनुदानित आहे, विना अनुदानित आहे, कोणत्या प्रकारचं आहे. बघा आता शासकीय म्हणजे काय, त्या ठिकाणी आपल्याला फारशी फी वगैरे द्यावी लागत नाही, शासनाच्या मार्फत ते चालवलं जातं, त्याला आपण काय म्हणतो शासकीय. म्हणजे आपला शिक्षणाचा खर्च आहे तो कोण करत असतं, शासन करत असतं, म्हणजे कुठल्याही प्रकारची फी आपल्याला तिथे द्यावी लागत नाही. दुसरा आहे खाजगी. खाजगी संस्था असतात तिथे काय असतं, आपल्याला मोठ्या प्रमाणात फी भरावी लागते, कारण शासनाचं अनुदान त्याला मिळत नसतं किंवा शासनाकडून मदत मिळत नसते. आर्थिक साहजिकच आपल्या फीच्या माध्यमातून शिक्षकांचं वेतन असेल, शाळेचा इतर खर्च असेल तो चालवला जातो. मग अशी ती संस्था असते त्याला खाजगी म्हटलं जातं. त्यानंतर अनुदानित. अनुदानित म्हणजे काय, जी खाजगी संस्था असते परंतु शासन त्याला अनुदान देत असतं. म्हणजे शासन काय करत असतं, अर्थसहाय्य देत असतं. संस्था कोणाच्या मालकीची असते, खाजगी व्यक्तीच्या मालकीची असते, परंतु त्याच्यामध्ये जो खर्च केला जातो, अगदी वेतन असेल किंवा इतर खर्च, ते कोणाकडून केले जातात, शासनाकडून. जसं आपलं कॉलेज आहे सांगता येईल आपल्याला, अनुदानित आपण म्हणतो. म्हणजे शासन काय करतं, शिक्षकांचे पगार असतील, शाळेतील इतर खर्च आहे ते कोण करत असतं, शासन करत असतं. आणि संचालक मंडळ मात्र कुठलं आहे, शासनाचा व्यक्ती तिथे बसलेला आहे का, अध्यक्ष उपाध्यक्ष नाही, ते एक कमिटी, खाजगी कमिटी असते आणि त्याच्या मार्फत ते चालवलं जातं. त्याला आपण काय म्हणतो अनुदानित. त्यानंतर विना अनुदानित. आता विना अनुदानितचं उदाहरण काय सांगता येईल, ज्याला शासनाकडून कोणत्याही प्रकारचं सहाय्य दिलेलं नसतं. मग अगदी मुलांची फी असेल, शिक्षकांचं वेतन असेल, शाळेमध्ये लागणाऱ्या वस्तू ज्या आहेत, इतर खर्च जो म्हणतो आपण, तो सगळा त्याचा भार कुणावरती असतो, त्या शाळेवरती असतो. म्हणजे शाळेलाच तो सगळा करावा लागतो. आणि मग अशा शाळांना काय म्हटलं जातं, कायम विनाअनुदानित किंवा विनाअनुदानित असं म्हटलं जातं. मग ती संस्था कशी आहे हे आपण पाहत असतो. आता साधारण मेडिकल कॉलेजचं आपण पाहिलं तर त्या ठिकाणी गव्हर्नमेंटचे, ज्याला आपण म्हणतो, किंवा शासकीय मेडिकल कॉलेजेस आहेत, त्याची फी किती असते. काही ठिकाणी वर्षाची फी साधारणपणे 30,000 आहे. तर तेच तुम्ही जर प्रायव्हेट कॉलेजमध्ये गेलात तर तिथे तुम्हाला मेडिकल कॉलेजची फी आपल्याला साधारणपणे 9,000 पासून ते 50,000, 1 कोटी, 1.25 कोटी, प्रत्येकाची वेगळी. मग त्यांच्या त्यांच्या त्याच्यानुसार ते फी करत असतात. किंवा अगदी कुठल्याही इतर प्रायव्हेट शाळा कॉलेजमध्ये गेला तुम्ही, पनवेलला पहा, ज्या खाजगी शाळा आहेत तिथे किती फी असते, महिन्याची अगदी 2-2, 3-3 हजार रुपये, अगदी 9वी-10वीला सुद्धा फी असते. त्यानंतर इतर त्याचे काही इतर वर्षाच्या फीज असतात, ऍक्टिव्हिटीज फी वगैरे, अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात ते घेत असतात. मात्र शासकीय मध्ये तसं आहे का, फक्त परीक्षा फी आपण भरली की आपल्याला त्या ठिकाणी जास्त काही खर्च करावा लागत नाही. आणि मग साहजिकच आपण कुणाला प्राधान्य देतो, शासकीयला प्राधान्य देतो, कारण आपला खर्च तिथे वाढणार आहे, आपलं शिक्षण हे स्वस्तामध्ये आपल्याला करणं शक्य होणार आहे. म्हणून मग ते विद्यालय किंवा कनिष्ठ महाविद्यालय कोणत्या गटामध्ये येतं हे सुद्धा आपण त्या ठिकाणी त्याची नोंद करणं गरजेचं आहे. पहा, त्यानंतर 6वा घटक आहे कनिष्ठ महाविद्यालयाची थोडक्यात पार्श्वभूमी. पार्श्वभूमी म्हणजे काय, तर त्याच्या ते केव्हा स्थापन झालं, त्याचा इतिहास काय आहे, कुणी स्थापन केलं, त्यानंतर तो ते स्थापन करण्यामागे त्याचा उद्देश काय असावा. आता साधारण आपल्याच कॉलेजचा आपण विचारात घेतलं तर डॉक्टर पारनेरकर महाराजांनी हे विद्यालय स्थापन केलं हे सांगता येईल आपल्याला. मग ते विद्यालय इथेच का स्थापन केलं, आणि तेही आपल्या इथे सायन्स कॉलेज का स्थापन केलं, आर्ट्स कॉमर्स का नाही काढलं, हे सांगणं म्हणजे त्याची पार्श्वभूमी. आता या ठिकाणी आपला जो परिसर आहे तो कसा आहे, इंडस्ट्रीयल एरिया आहे. इथे तुम्ही साधारणपणे 12वी सायन्स केल्यानंतर काही का होईना थोड्याफार प्रमाणात या इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला कुठेतरी जॉब मिळू शकतो. कारण आता सायन्स म्हटलं की तिथे वेगवेगळे केमिकल्स आले ना. आपल्या इथे जी इंडस्ट्री आहे किंवा कारखाने आहेत ते कसे आहेत, केमिकल किंवा रसायनाचे कारखाने. साहजिकच मग जॉब ओरिएंटेड जर आपण शिक्षण मुलांना दिलं, ज्याला काय म्हणतो कौशल्य आधारित किंवा व्यवसाय अभिमुख असं म्हणतो, तर इथे ज्याची गरज आहे ते शिक्षण त्यांना दिलं तर नोकरी सहज मिळणार आहे. म्हणून ही पार्श्वभूमी झाली. हा विचार त्या ठिकाणी महाराजांनी केला आणि त्यांनी काय केलं की आपल्या इथे सायन्स कॉलेज सुरू केलेलं आहे. की त्याची पार्श्वभूमी आपल्याला सांगता येईल. म्हणजे असे प्रत्येक महाविद्यालयाची असू शकते. पहा, त्यानंतर तुम्ही रयत शिक्षण संस्थेचे सांगू शकता. कमवा आणि शिका वगैरे या माध्यमातून त्यांनी त्या ठिकाणी समाजामधील गोर गरीब मुलं आहेत ज्यांना शिक्षण घेता येत नाही अशा मुलांसाठी कर्मवीर भाऊराव पाटलांनी ही संस्था सुरू केलेली आहे. अगदी शून्यातून हे विश्व निर्माण केलेलं आपल्याला तिथे पाहायला मिळतं.
अशा प्रकारे त्या महाविद्यालयाची पार्श्वभूमी सुद्धा तिथे द्यावी लागते. त्यानंतर पुढचा घटक आहे आवश्यक ती सांख्यिकीय माहिती. आता त्याची स्थापना असेल किंवा तिथे एकंदरीत त्याचा सगळा अहवाल, किती खर्च वगैरे येत असतो, किंवा एकंदरीत तिथे असलेले साहित्य जे आहे, वर्ग खोल्या असतील, प्रयोगशाळा किती आहेत, काय आहे वगैरे, ही सगळी सांख्यिकीय माहिती सुद्धा तिथे नोंद करावी लागते. जसं आमच्याकडे सुसज्ज अशी प्रयोगशाळा आहे, किंवा आपण असं म्हणतो सुसज्ज अशी कॅम्प्युटर रूम आहे, त्यानंतर लायब्ररी सुसज्ज आहे, सुसज्ज इमारत आहे, हे सगळं सांगत असतो. त्या ही जी संख्येच्या माध्यमातून माहिती दिली जाते त्याला काय म्हणतो आपण सांख्यिकीय माहिती, ती सुद्धा देणं गरजेचं आहे. त्यानंतर कनिष्ठ महाविद्यालयातील सुविधा, तर तिथे सुविधा कोणकोणत्या आहेत, उदाहरणार्थ स्वच्छतागृह चांगल्या दर्जाचे आहेत का, प्रयोगशाळा आहे का, क्रीडांगण आहे का, सभागृह स्टेज म्हणतो आपण, किंवा एखादा कार्यक्रम करायचा असेल तर तशा प्रकारचं सभागृह तिथे उपलब्ध आहे का, ग्रंथालय असेल ते आहे का, अभ्यासिका म्हणजे मुलांना त्या ठिकाणी बसून अभ्यास करण्यासाठी अशा काही जागा उपलब्ध आहे का, हे सुद्धा त्याच्यामध्ये नोंद केलेलं असतं. त्यानंतर वसतिगृह आहे का, आता बऱ्याच वेळा मोठी मोठी कॉलेजेस असतात इंजिनिअरिंग वगैरे, अशा ठिकाणी बाहेरच्या शहरांमधून मुलं त्या ठिकाणी येत असतात किंवा ऍडमिशन घेत असतात. अशा वेळी त्या शहरामध्ये त्यांचं कोणी राहणार नसेल तर काय होतं, साहजिकच राहण्याचा प्रश्न निर्माण होत असतो. कारण भाड्याने रूम घ्यायचं आणि राहायचं म्हणजे मुलांना हे परवडणार नसतं साहजिकच. मग त्या कॉलेजचं जर वसतिगृह असेल तर काय होतं, त्या मुलांना स्वस्तामध्ये तिथे राहणं शक्य होतं. म्हणून अशा शाळा महाविद्यालयाचे वसतिगृह आहे किंवा नाही हे सुद्धा तिथे पाहणं किंवा असणं किंवा नसणं हे सुद्धा महत्वाचं पाहायला मिळतं. त्यानंतर वाहनतळ म्हणजे आपल्या ज्या गाड्या आहेत त्या लावायला तिथे जागा किती उपलब्ध आहे, सायकल्स असतील, कोणाच्या बाईक्स असतील, कोणाच्या कार सुद्धा असतील तिथे, त्याच्यासाठी तिथे किती जागा आहे वगैरे ते सुद्धा त्याच्यामध्ये नोंद करावं लागतं. त्यानंतर उपहारगृह, कॅन्टीन आहे किंवा नाही तिथे. बऱ्याच कॉलेजमध्ये आपल्याला अलीकडे पाहायला मिळतं कॅन्टीनची उपलब्धता असते. मुलं सकाळी घरातून निघतात अशा वेळी टिफिन वगैरे घेऊन येत नाहीत, तर साहजिकच 12-1 वाजेपर्यंत असं मग अशा वेळी त्यांना तिथे राहायचं असतं. मग कॅन्टीन असेल तर मधल्या पिरियड मधल्या रिसेस मध्ये त्या ठिकाणी जाऊन काहीतरी खाऊ शकतील, येऊ शकतील, अशा दृष्टिकोनातून सोय आहे किंवा नाही. किंवा काही मुलं असतात ती कशी असतात, बाहेर गावावरून आलेली असतात, अशा मुलांसाठी जर कॅन्टीनची सोय उपलब्ध झाली तरी सुद्धा मग तो विचार सुद्धा त्यांना तिथे करावा लागतो. आणि मग असं कॅन्टीन आहे किंवा नाही हे सुद्धा त्यामध्ये त्याची नोंद करणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा घटक आहे तो म्हणजे कनिष्ठ महाविद्यालयाची इतर वैशिष्ट्ये. इतर वैशिष्ट्ये कोणती आहेत, मग त्यामध्ये सांगता येईल आपल्याला की ते महाविद्यालय अगदी नावाजलेलं आहे, तिथे असलेला शिक्षक वर्ग आहे तो अगदी खूप तज्ज्ञ शिक्षक वर्ग आहेत, PhD होल्डर आहेत, डॉक्टरेट मिळवलेले आदर्श शिक्षक वगैरे वगैरे, आता तुम्हाला माहिती आहे अशा प्रकारचं वैशिष्ट्य त्याचे सांगितले. त्यामुळे सुद्धा काय होतं, त्या महाविद्यालयाचं काय होतं, नावाजलेलापणा असतो आणि त्यामुळे लोक आकर्षित होतात, हे सुद्धा नोंद त्या ठिकाणी करावी लागते. त्यानंतर पुढचा घटक आहे तो म्हणजे कनिष्ठ महाविद्यालयात होणारे उपक्रम. आता बऱ्याच वेळा फक्त अभ्यास किंवा अभ्यास एवढं नको असतं, मानवाचा जर सर्वांगीण विकास व्हायचा असेल तर त्या ठिकाणी त्याला इतर गोष्टी सुद्धा आवश्यक असतात. आता तुम्ही जर पिल्लेज कॉलेजचं पाहिलं तर आपण बऱ्याच वेळा लोक म्हणतात पिल्लेज कॉलेजमध्ये त्या ठिकाणी खूप ऍक्टिव्हिटीज असतात, म्हणजे त्यामध्ये गॅदरिंग होतं, बाहेरचे बरेचसे प्रोग्राम त्या ठिकाणी आयोजित केले जातात, आणि मग तिथे ऍडमिशन घेतलं तर काय होईल, काही मुलं म्हणतील की चला ते काय कॉलेज आहे तिथे अभ्यासाला कमी आणि इतर गोष्टींना जास्त वेळ देतात, पण तसं नाही. कारण अदर ऍक्टिव्हिटीज ज्या असतात त्याच्यामधून काय होत असतं, आपलं व्यक्तिमत्वाचा विकास देखील होत असतो. फक्त आपल्याला त्या ठिकाणी अभ्यासात हुशार असून चालत नाही, आपल्याकडे जे काही नॉलेज आपण घेणार आहोत ते आपल्याला प्रेझेंट करता आलं पाहिजे, आणि ते करण्यासाठी तशा पद्धतीने आपण आपलं व्यक्तिमत्व तयार झालं पाहिजे. काही वेळा मुलांना पहा निबंध छान लिहिता येतो आणि तोच निबंध जर तू बोलून दाखव म्हटलं तर तू त्याला भाषणाच्या माध्यमातून सांगता येत नाही किंवा एखादं भाषण करता येत नाही, हे कशामुळे होतं, तर त्याच्या व्यक्तिमत्वाचा विकासच त्या ठिकाणी होत नाही. म्हणजे आपल्याकडे नॉलेज असतं परंतु ते जर आपल्याला दुसऱ्याला दाखवता नाही आलं तर ते 0 आहे. पा आज जमानाच असा आहे की सगळीकडे शोच करावा लागतो आपल्याला किंवा प्रेझेंटच करावं लागतं, आणि म्हणून जिथे ह्या अदर ऍक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या असतील तर ते कॉलेज काय आहे चांगलं आहे असं म्हटलं जातं. किंवा तिथे मग वेगवेगळे प्रोग्रॅम्स होतील, गायनाचे असतील किंवा इतर काही असतील, ते आयोजित केले जातात
कशा प्रकारे काय आहे का हे सुद्धा तिथे सांगावं लागतं. उदाहरणार्थ ती कामू आणि शिका ही योजना ही कोणाची योजना आहे, तर रयत शिक्षण संस्थेमध्ये जे मी मगाशी सांगितलं कर्मवीर भाऊराव पाटलांनी संस्था स्थापन केली आणि त्याच्यामध्ये कमवा व शिका ही योजना त्या ठिकाणी राबवली. म्हणजे काय, तर काही जी गोरगरीब घरातली मुलं होती ज्यांना शिक्षण घेता येत नव्हतं त्यांच्यासाठी त्यांनी काय करायचं, त्या परिसरामध्ये महाविद्यालयाच्या परिसरामध्ये शेती करायची, काही कामं करायची आणि ते मग त्याचे महिन्याचे जे पैसे जमा होतील त्या पैशातून ते शिक्षण त्या ठिकाणी घेत होते. म्हणजे अशा पद्धतीने ही योजना त्या महाविद्यालयात आज देखील राबवली जाते. पहा ते हॉस्टेल सुद्धा आहे, फावल्या वेळामध्ये या शेतामध्ये तिथे भाजीपाला वगैरे मुलं पिकवतात, तो विकला जातो शाळेमार्फतच कॉलेज मार्फत आणि त्यांचा जो खर्च होतो तो खर्च त्याच्यातून काढला जातो. अशा प्रकारे ही योजना आहे. तशी काही योजना आहे का किंवा NSS सारख्या योजना तिथे आहेत का? बऱ्याच वेळा पहा कोणाला पोलीस मध्ये जायचं असतं, कोणाला IAS ऑफिसर व्हायचं असतं, मग अशा अनुषंगाने NSS सारखे प्रोग्राम तिथे काही होतात का किंवा काही सहली आयोजित केल्या जातात का? काही अभ्यास सहली असतात तर काही मनोरंजनाच्या सहली असतात. जसं आपण पिकनिकला जातो म्हणतो पण कधी कधी पहा आपल्या बायोलॉजीची असते किंवा अगदी भूगोलाची सुद्धा असते, ती कशी सहल असते, अभ्यास सहल असते. आता भूगोलाची सहल म्हटलं की कशी, मग तो परिसर पाहणं, तिथे असलेले पर्वत कोणते, नद्या कोणत्या, तिथली लोकसंख्या कशी आहे, कोणत्या व्यवसायात किती, अशा प्रकारे आपण ती सहल अभ्यास विषय म्हणून अभ्यासत असतो. किंवा बायोची एखादी सहल गेली तर त्या ठिकाणी कलेक्शन, मग एखाद्या वनस्पतीचं असेल त्या परिसरामध्ये असलेल्या वनस्पती त्यांचा अभ्यास वगैरे, या दृष्टिकोनातून महाबळेश्वर माथेरान अशा ठिकाणी एखादी अभ्यास सहल जाऊ शकते. म्हणजे अशा सहली आयोजित केल्या जातात का, त्याच्यातून सुद्धा कुठेतरी व्यक्तिमत्वाचा विकास होत जात असतो. म्हणून या गोष्टी सुद्धा महत्वपूर्ण आहेत. त्यानंतर पूरक फोटो. आता मग त्या ठिकाणी काही त्याच्याशी रिलेटेड मग समजा गॅदरिंग झालेला असेल त्याचे फोटो त्या ठिकाणी वेबसाईटवर टाकले जातात, किंवा काही छान असे गुरु पौर्णिमेचा कार्यक्रम असेल एखादा त्या ठिकाणी आपण बरेच असे कार्यक्रम करत असतो, अशा कार्यक्रमाचे फोटो वगैरे त्या ठिकाणी टाकले तर त्याचा सुद्धा फायदा होत असतो, किंवा त्याच्या माध्यमातून सुद्धा त्या शाळेचे किंवा महाविद्यालयाची जाहिरात होत असते. पण त्यानंतर संस्थेच्या इतर शाखांमधील परीक्षांचे निकाल. आता संस्थेच्या जर इतर काही शाखा असतील तर तिथे कसे निकाल लागतात, तिथला त्यांचा रिझल्ट किती टक्के आहे, 100% आहे का, 80% आहे, त्याच्यावरून सुद्धा त्यांचा दर्जा आहे तो ठरत असतो. त्यानंतर पुढचं आहे ते म्हणजे कनिष्ठ महाविद्यालयाच्या भविष्यकालीन योजना. आता या महाविद्यालयातर्फे भविष्यकाळामध्ये काय योजना अजून आहेत का, कि समजा ते कनिष्ठ महाविद्यालय आहे तिथे पुन्हा वरिष्ठ महाविद्यालय म्हणजे सिनियर कॉलेज खोलण्याचा मनसुबा आहे का, किंवा त्यांना सिनियर कॉलेज पुढे भविष्यात खोलायचं आहे का, किंवा तिथली इमारत आहे त्याचा विस्तार करायचा आहे का, किंवा इतर काही योजना ज्या आहेत त्या तिथे राबवायच्या आहेत का, किंवा इतर काही शॉर्ट कोर्सेस असतात ते सुरू करणार आहेत का, अशा काही भविष्यकालीन योजना जर असतील तर त्याची माहिती सुद्धा यामध्ये देणं गरजेचं आहे किंवा दिलं जातं. पा त्यानंतर पुढचा मुद्दा आहे विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या शैक्षणिक सवलती. अरे विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या शैक्षणिक सवलती, शिष्यवृत्ती. आता बऱ्याचशा इथे शिष्यवृत्ती मुलींना काही शिष्यवृत्ती असतात पहा, त्यामध्ये सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती आहे, किंवा गरीब मुलं आहेत त्यांना अनेक शिष्यवृत्त्या दिल्या जातात, अशा काही शिष्यवृत्त्या तिथे मिळतात का ही नोंद करावं लागतं. त्यानंतर कनिष्ठ महाविद्यालयापर्यंत जाणाऱ्या रस्त्याची माहिती किंवा नकाशा. आता समजा एखादा विद्यार्थी त्या ठिकाणी बाहेरून येत असेल तर अशा वेळी त्याला ते कॉलेज कुठे आहे, त्याला जाण्याचा मार्ग कशा प्रकारे आहे याचा नकाशा सुद्धा तिथे किंवा रस्त्यांची माहिती ही उपलब्ध करून देणं गरजेचं असतं, किंवा दिलं तर ते अधिक महत्वपूर्ण ठरतं. का त्यानंतर पुढचा घटक आहे तो म्हणजे प्रवेश प्रक्रियेबद्दलची माहिती. आता हे सगळं झालं शाळा महाविद्यालय त्याची माहिती, पण आता प्रत्यक्ष जेव्हा प्रवेश घ्यायचा असतो तेव्हा त्याबद्दल तो प्रवेश कसा घ्यायचा, त्याचं काय क्रायटेरिया आहे, हा सुद्धा त्या ठिकाणी बघावा लागतो. त्यानुसार प्रवेश प्रक्रियेबद्दलची माहिती, त्यामध्ये प्रवेशाची क्षमता म्हणजे किती विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जाऊ शकतो. साधारणपणे प्रवेश क्षमता एका वर्गाची 60 विद्यार्थी असते. आता आपल्याकडे जास्तीत जास्त किती, 1,625 विद्यार्थ्यांना ऍडमिशन दिलं जातं पहा, त्याच्या पुढचे शक्यच नाहीये कारण आपल्याकडे एक एकच वर्ग आहे, वर्ग खोल्यांची उपलब्धता नाही. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन मग किती मुलांना प्रवेश दिला जाईल हे तिथे निश्चित केलं जातं. प्रवेशाच्या काही अटी असतात, जसं पहा आपण त्याला क्वालिफाय म्हणतो. आता साधारण सायन्सला ऍडमिशन घ्यायचंय म्हणजे तो त्याला 40% तरी सायन्समध्ये, सायन्सचा जो सब्जेक्ट आहे त्याच्यामध्ये
40 टक्क्याच्या वरती मार्क असणं गरजेचं आहे, अशा प्रकारच्या काही अटी आहेत त्या सुद्धा तिथे त्याची नोंद करावी लागते. आवश्यक ती कागदपत्रे, आता कागदपत्रे कोणती लागतात, जसं काय तुमचा दाखला असेल, शाळा सोडल्याचा दाखला असेल, वडिलांचा दाखला वगैरे, बरीच अशी कागदपत्रे काही त्या ठिकाणी लागत असतात, ती सुद्धा आपल्याला द्यावी लागतात. प्रवेशाबाबतची पात्रता, आता त्यासाठी पात्रता काय हवी, आता कनिष्ठ महाविद्यालयात ऍडमिशन घेणार आहात तुम्ही, म्हणजे त्याची पात्रता काय असली पाहिजे, तुम्ही 10वी पास पाहिजे की 9वीतला विद्यार्थी 11वीला प्रवेश घेऊ शकेल, नाही घेऊ शकणार, म्हणजे ती पात्रता तुमची आहे किंवा नाही हे सुद्धा महत्वाचं आहे. त्यानंतर पुढचा घटक आहे तो म्हणजे प्रवेशाची अंतिम तारीख, म्हणजे प्रवेश तुम्हाला किती तारखेपर्यंत दिले जाऊ शकतात. आता पहा, आपल्याकडे हे ग्रामीण भागातलं आहे, तिथे ऑनलाईन प्रक्रिया वगैरे नाहीये, पण जेव्हा तुम्ही पनवेल मुंबई सारख्या विभागात जाता तर तिथे प्रवेशाची अंतिम तारीख ठरलेली असते, त्या तारखेनंतर तिथे ऍडमिशन दिलं जात नाही, ऍडमिशन क्लोज होतं, कारण त्यांची क्षमता आहे ती पूर्ण झालेली असते, मग अतिरिक्त ऍडमिशन होत नाही, म्हणून ही तारीख सुद्धा विचारात घ्यावी लागते. त्यानंतर प्रवेश अर्जाचा नमुना, फॉर्म आपण म्हणतो, फॉर्म भरून द्यावा लागतो आपल्याला. त्यानंतर फी किती आहे तिथे, परीक्षा फी असेल, फॉर्म फी असेल वगैरे काही फी आहे त्याची सुद्धा नोंद तिथे करावी लागते. त्यानंतर सुरुवातीला भरायची रक्कम, किती रक्कम सुरुवातीला भरली पाहिजे, काही हप्त्यामध्ये ती आपण भरू शकतो का. त्यानंतर संबंधित कोर्सचा कालावधी, किती वर्षासाठी किंवा 6 महिन्याचा आहे तो कोर्स, वर्षाचा आहे की 2 वर्षाचा आहे, अशा पद्धतीने ती सुद्धा आपल्याला त्याची नोंद करावी लागते. त्यानंतर प्रवेशाच्या कामकाजाची वेळ, आता प्रवेश घेण्यासाठी तुम्ही जेव्हा येतात किती वाजता यायचं, तुम्ही सकाळी 8 वाजता येऊन चालेल का, तेव्हा तिथे क्लार्क आहे किंवा नाही, ते प्रवेश देणारे लोक तिथे उपस्थित आहेत किंवा नाही, किंवा ऑफिसचं वेळ किती वाजताची असते, साधारण 9 ते 5 ही ऑफिसची वेळ असते, त्या वेळातच प्रवेश घेण्यासाठी आलं पाहिजे वगैरे, हे सुद्धा तिथे नोंद केलेली असते. त्यानंतर सुट्ट्या केव्हा असतील, संबंधित अधिकाऱ्यांचे नाव, त्यांचा फोन क्रमांक, आता काही त्याच्याशी रिलेटेड ऍडमिशन देणारे काही लोक असतील तर त्यांचे मग फोन नंबर असतील किंवा त्यांचे काही नाव वगैरे आपल्याला माहिती असेल तर पुढची प्रक्रिया आपण करू शकतो. त्यानंतर प्रवेश निश्चित केव्हा होणार याची तारीख, आता आपला प्रवेश झाला आहे किंवा नाही हे सुद्धा त्या ठिकाणी फायनल लिस्ट आपली लागते, त्याची ती फायनल लिस्ट केव्हा लागणार आहे, त्याची यादी केव्हा जाहीर होणार आहे याची तारीख सुद्धा तिथे सुरुवातीलाच देणं गरजेचं असतं. तिथे ऑनलाईन वगैरे होत असतात ऍडमिशन, तिथे विशेषतः हे सगळं पाहावं लागतं किंवा ते सगळं निर्धारित असतं, अगोदरच ठरवलेलं असतं. त्यानंतर कनिष्ठ महाविद्यालय सुरू होण्याची तारीख याबद्दलची माहिती, आता कॉलेज कधी सुरू होणार आहे हे सुद्धा अगोदरच सांगावं लागतं, कारण काही मुलं बाहेरच्या गावावरून येणार असतात आणि मग अशा वेळी मग वरचेवर त्यांना इथे कोण कॉन्टॅक्ट करणं जमलं नाही, तर अशा वेळी जर अगोदरच तारीख समजली तर मग ते वेळेमध्ये तिथे येऊ शकतात किंवा कॉलेजला त्या त्या वेळेमध्ये हजर राहू शकतात. अशा पद्धतीने ही माहिती माहिती पत्रकामध्ये आपल्याला द्यावी लागते. त्यानंतर आपण समारोप बघूया. आजच्या काळामध्ये आकर्षक आणि नेमकी माहिती पुरवणारे माहिती पत्रक तयार करणे ही व्यावसायिकांची गरज आहे आणि ते वेळेवर उपलब्ध होणे ही ग्राहकाची गरज आहे, त्यामुळे माहिती पत्रक तयार करणे या गोष्टीला व्यावसायिक मूल्य प्राप्त होत आहे. काळाची गरज अशी आहे की आजकाल एखाद्या व्यवसायाची किंवा एखादं उत्पादन असेल किंवा घटक असेल त्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचणं जसं गरजेचं आहे, तसंच व्यावसायिकाला सुद्धा त्याची गरज आहे की ज्यामुळे तो ग्राहकांपर्यंत पोहोचू शकणार नाही पोहोचू शकणार आहे, आणि साहजिकच त्यामुळे त्या माहिती पत्रकाचं व्यावसायिक मूल्य हे ठरत असतं. जर एखादी घटना घडून गेलेली असेल आणि त्यानंतर जर माहिती पत्रक आपल्या हातामध्ये आलं तर काय त्याचा उपयोग, त्याची उपयोग मूल्यतच त्या ठिकाणी नष्ट होणार आहे, म्हणजे हे सुद्धा विचारात घ्यावं लागतं. आणि मग साहजिकच त्या ठिकाणी चांगल्या दर्जाचं माहिती पत्रक तयार करणारे काही व्यक्ती यांची किंवा एक व्यवसायाची संधी या दृष्टिकोनातून सुद्धा आपण याचा उपयोग करू शकतो का. अशा प्रकारे हा भाग माहिती पत्रक हे या ठिकाणी संपतं. याच्यावरती प्रश्न काय